भाई बाबा आता दिवसभराचं काम आवरायचं आणि बाबाची संध्याकाळची कटकट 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 चालू राहते. एवढं स्वयंपाक बनवायचा आणि फेकून द्यायचा. फक्त यायचं संध्याकाळी बसायचं आणि दारू डोसायचं. दुसरं काही काम नाही, धंदा नाही. जे आहे ते आहेच. नशिबाला काय काय माहिती असं काम कराने. बाबालाही सांभाळा कुठे काय चालतं त्याचं. दारू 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 काही बाबा नुसतं वेडावून गेलेला आहे. किती सांगा काही करा काही चाकलीचा पत्ता नाही. यायचं मार खायचा ना. आयुष्यभर तेच करायला लावायचं काय ना. नशिबाला माझ्या काय माहिती असं कुठून आलंय. येईल आता करल धिंगाणा मस्ती आरडा ओरडा. तेवढंच करायचं काम करायचं नसतं. कटकट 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 घरामध्ये सारखी कटकट करतो बाबा. ना कोणाचं ऐकत नाही ना कोणाचं काय. दारू आणि बाटली दारू आणि बाटली नुसतं तेच तेच. वैताग आलाय नुसता सगळ्या गोष्टी. चला खाल्ले जीव दमतो काम करू करू. बरं थोडी फार घेतली नाही थोडं बरं वाटत नाही का. काय नाही झालं जे आता काय करते गाडी बडबड चालत राहते. एक टिकते बडबडते काजल काय वाले का आलो तू म्हणजे. मग आता घरीच येईल ना. तुम्ही जर कोण दुसरी शेजाऱ्याच्या घरी जाऊ. तुमचा टाइम झाला असेल म्हणून तुम्ही घरी आले असेल. काय ते चिडवत राहते रे लोक. चिडवता चिडवता तुम्ही चिडवता का. आता तुम्ही करतात तसं दारू बाटली हे संध्याकाळचं झालं आता टाइम तुमचा. आता ते चालू होईल ना. अरे आमचं घेणाऱ्यांचं कसं आहे माहितीये. एकदा का दिवस बुडला का असं दुनिया गोल गोल फिरायला लागते. ग्लास बाटली चकन सगळं दिसायला लागलं. का बरं घेताय असं सारखं सारखं. काय नका घेत जाऊ ना ते चांगलं नाही ना. अरे पण तुला काही तकलीफ आहे का. मी घेतो ना. तुला कधी मी दारू पिऊन मारतो का. मारतो का किती मार खायला मला असं वाटतं की मी तुला दारू पिऊन काहीच करत नाही असं मला. माझे काम पडले घरात आता तुम्हाला काय करायचं नाही तर चला आतमध्ये जेवण करून घ्या लगेच. नाही का थांब थोडस थोडा मूड बीड बनला का. अहो नका पिऊ ना. सांगितलं ना किती वेळा. थोडीशी एवढं लाईट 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 घरात घेऊन येतात. अजून पोर सोर बघतात काय दोनच तमाशा. पोर गेले मामाच्या गावाला ना. आता सुट्ट्या आहे ना. मजा मारत मी होते. रोजच झालंय नाही. रोज यायचं धिंगणा करायचं. आजूबाजूचे लोक काय म्हणतात. रोज जेवायला लागत ना. तसं मला पण लागत. मी चालले माझे काम आवरायचे. चला आतमध्ये तुम्ही पण जेवून घ्या पटकन. तू चल पुढे मी आलोच थोडस. अगं जा ना. काय बडबड करते काय माहिती. जाऊ आता गुपचूप बाटली भेटली का राहा. बाकी आणायची मग ग्लासमध्येच घेऊन बसायचे चुपचाप. म्हणजे हिला मी काढणार नाही. हे वाटणार की नाही तेच करतो आता. चुपचाप ग्लासमध्ये घेऊन येतो. चला मस्त आता पॅक बनलाय. आता त्यातलं टाकू. कालचा आहे थोडस. बिचारा पण पाहिजे. रविवार पर्यंत टिकवायचं आहे. सर्व देवाला शांती. आता आपण जीव नका घालू देवांनो. थोडी कडकवा लागते बाबी. रात मध्ये गेल्यावरती डायरेक्ट जमिनीपासून 5 फूट उंच जाता माणूस. वा वा बचाली. औषध इतकं भारी आहे का सगळे आजार निघून जाते औषधाने. काय टेन्शनच नाही पुन्हा. वा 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 वा. झालं का सुरू तुमचा. तू तर आवरते कानात. मला झाडायचंय. संध्याकाळ होत आली. झालं संध्याकाळ सुरू. लगेच झालं सुरू त्यांचं.
तुमच्याशी बोलते मी काहीतरी. एवढी काय कडू आहे दारू लाई कडू आहे. मग प्यायची नाही ना कडू तर कशाला पितात. पण जर असं मध्ये गेलं ना असं मस्त असं वाटतं डान्स करावं डायरेक्ट असं बँजो लावून ना असं असं वाटतं. अहो चांगलं नाही ते कशाला हे करतात का असं घेतात. चला उचला ठेवून द्या बरं सगळं. तू हात लावायचं नाही पहिले सांगून देतो. चढती तुम्हाला एवढी उगच पिऊ नका एवढे ते. अगं ते घेतलं की तुम्हाला काय वाटलं बाटली बदलली म्हणजे काय मला कळत नाही का तुम्ही दारू पिताय का काय पिताय. हा कुठं काय म्हणजे ह्या बाटली बोतून आणतात बाहेरून येताना. अरे हो पाण्याची बाटली दुखतंय का होतं का पिले बिले तर नाही एखाद दिवशी पाणी जर पिली नाही मला आवडू द्याचा. काम पडले ना घरातले मला असे ना मस्त असे शेंगदाणे भाजून असे नमक टाकून टाकून काय करायचं माहितीये का. अरे तो ऐकून तर घे आणणार उठा ते दारू बिरू फेकून दे बाहेर. फेकायची वस्तू आहे का फेकून दे. अरे दारूवाली अजिबात एक वापस उभार राहत नाही माहिती का. आणि तू म्हणते मी दारू फेकून दिला अशी कशी फेकून देईल. जाऊ चांगलं नाही ते मला सर्दी खोकला झालाय ना सर्दी खोकल्यावर त्याच्यामध्ये अल्कोहोलच राहत त्याच्यात पण अल्कोहोल राहत मग येणे सर्दी जाती खोकला जातो. तू एक काम कर मध्ये जा तर मग शेंगदाणे भाजून आण असं नमक टाकायचं पहिले. मी नाही रिकामी तू ऐकलं ऐकलं तुम्ही पहिले असं नमक कसं हलका हलका असं प्रेमात टाकायचं. त्याच्यानंतर अशी मिरची घ्यायची ती पण अशी प्रेमात टाकली का मग त्यांना लई प्रेमाचा चकमा तयार होतो. प्रेमाचा चकना बोलता पण येत नाही एवढं नाही अजून चढली कुठं ना अजून मी पिलोच नाही नाशी बी मला तर हे काय बोलतय मग हे कोण बोलतय दारू नाही बोलत काय बोलतय. अजून तर मिस बोलतय तुम्हीच बोलताय पण ती पोटात गेलेली पण चांगली बोलते. अच्छा ती पण बोलते का बोल का बोल काय बोलते बोल. तिथे बोलत नाही काय करावं बाई बाबाला कुठं म्हणजे दारू बोलते मग दारूशी बोलतोय नाही मी तिथे काहीच चला उठा फेकून देते मी तुम्ही ऐकत नाही ना. तू फेकल्यापेक्षा मी तुला संपून टाकतो थांब. आओ काय वाटत का घरात दारू पित बसतात बायको समोर पोरांसमोर बाहेरच्या आजूबाजूची लोक येतात बोलतात घरी येऊन सांगतात. लोकांचं काय तुला लोकांशी तुमच्या घरात आवाज येतो बोलता ना ते सारखं सारखं मग तुला काय करायचं लोक लोक मारतात तर मारता मारतो रोज रोज काय मारता बरं मार तुला का नाही दारू वरूनच बोलती ना का दुसरं काय बोलती का मारता तर पण नाही काय ग काजल काय किती आवाज येतोय ग बाहेर काय चाललंय ग तुझ्या घरात. आता काय करू बाई त्या बाबाला रोज सांगून सांगून कंटाळा मला चांगलं सांगून पाहिलं वाईट सांगून पाहिलं पण ते पिणं सोडतच नाहीये. मग आता मी काय करू सांग बरं. मग आता आजूबाजूचे लोक काय म्हणणार तेच चाललंय म्हणणार म्हणजे अगं बाहेरपर्यंत आवाज येतो तुमचा दोघांचा. आता मी काय सांगू सांग आता सगळे प्रकार करून पाहिले बोलून पाहिलं हे करून पाहिलं पण तो बाबा ऐकतच नाही दारूचं नाव सोडायचंच नाही म्हणतो. तर मग तू काही सांगायचं नाही तर काहीतरी अदल घडवायची त्यांना. करते ते बघ झाडू मारलं हे मारलं की मारलं तुला मारतच तू बाबा काय माणूस घरात आल्यावरती तमाशा आहे काही बोलायला गेलं का मारलं काही म्हणायला गेलं का हे फेकलं अंगावर असं नुसतं मार खायला लागतो मला. मग आता काय सांगू सांग बरं आता ते बघ आता गेले झोपलंय मध्ये जाऊन. आता झोपले अजून उठलेच नाही मी असं. आता काय आता जेवायला उठेल तेव्हाच उठेल नाही तर मग हे तसंच पडतो तू स्वयंपाक फेकल्या जातो सगळं फेकल्या जातो रोजच एक चालू आमचं. आता काय म्हणून तू विचारत बसली काय. मग आता काय तरी तेच विचार करते काहीतरी शक्कल लढवते काहीतरी करते आता अद्दलच घडवते या माणसाला. आता मग रोजचा किती आवाज येतो किती चवचव होते माहितीये का. आता मी मैत्रिणी म्हणून तुला सांगायला आली म्हटलं काय हिच्या घरात काय चाललंय. मला बोलतात ना शेजारी पाजारी लोक बोलतात. आता काय सांगू मी तरी त्यांना रोज रोज काय करणार मी तरी काय करू सांग बरं. घरातला माणूसच असं वागतो तर मी तरी काय करणार आहे बरं. बाई माणसाने किती समजून किती सांगू लोकांना काय सांगू चार लोकांना रोज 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 माझं मलाच नाव हे होतंय माझी बदनामी होऊन जाते सगळी. तू मला हे नाही करत का तुम्ही ते नाही करत काय करू मी सांग बरं. इतकी वैतागली आता सगळं
आता काहीतरी इलाजच करते मी या बाबाचा असा. बघ काय बघ लवकरात लवकर कर, कारण की ना खूप म्हणजे चवचव इतके हे होते ना. हो चालेल चालेल, आता उठेल नाही तर परत आरडा ओरडा करेल. जाते मी आता येतो नंतर. ओके ओके चालेल बाय. बाबाचं आता ना काहीतरी करतेच, काहीतरी अद्दलच घडावं लागेल ना. त्याशिवाय मला इतका वैताग दिलाय ना बाबाने, काय करू मला तेच कळत नाही. आता सकाळी सकाळीच आज हे करते जराशी उठायच्या आधी. मी पण अशीच आंघोळ नाही करत काही, आता अद्दल घडवते आधी, नंतरच भावावरते हे सगळं पसारांवर होते जाऊ दे. काहीतरी करू दे मला एकदाच. मला बैलावत नाही स्वप्न काय घरकोण घर आपल्या ते काय झालं अरे मी तुझा नवरा आहे. नवरा नवरा अगे नवरा नवरा तुझा नवरा. काय तमाशा चालवलाय? अरे मस्त एकदम छान छान दूध भीत नाही उचलं काय झालं मला इथं ताशे म्हणते पहिले पैशा दादा तुम्ही रात्री पिता आणि सकाळी पिणार आहे. होता मस्त म्हणजे मी सकाळी प्यायची मी रात्री प्यायची कोणाला काय वळण लागणार रोज आता सकाळी पिणार आहे. एकदम भारी लागते रे. संध्याकाळ बस बसतो ना दोघ आपण. परत बसू ना. परत बसू. परत बसायचं? अजून द्यायची ना. बोलायचं नाही तू. बाय. मार नको ना. मी काय केलं तुला? मी तुला काय केलं का? अरे दारू चांगली नाही का शरीराला? बाई माणसाने पिऊ ना दारू. अरे अरे तू बायको का? माझा नवरा ओढायले काय माझ्याकडे काय तुझं? मार ना मार नको ना. आईल काही काय मारते काय भूतभीत नाही उचलत? मला अजून नाही सांगेल सांगेल. तेवढीच बाकी ना तेवढीच बाकी ना तेवढीच बाकी ना. आता दारू सांग कोण सांगते मला? भारी आपलं डायलॉग आहे. अरे अरे पाठ का दिल का मग? अरे मार तू मारणच पण बाईक मध्ये तू मी ना खाली बस खाली बस खाली बस खाली बस. काय झालं का तुला? अरे मी तुझा नवरा आहे. नवरा अगं नवरा तुझा नवरा काय झालं? तुझा नवरा आहे. मी दारू प्यायची. आता कशाला दारू प्यायची? चांगली असते. दारू शरीराला वाईट राहते. चांगली असते. किती भारी लागते ती. किती किती पिली तू? अरे पुरी पुरीची पुरी संपवली काय बॉटल? आपण प्यायची एवढी बॉटल. अरे तुला मस्त तू नको तू सांडल सांडल ती सांडल. थांब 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 मी देत थांब थांब. हां ठेव इथे ठेव इथे ठेव इथे ठेव ठेव इथं टाकतो मी ग्लास टाकून देतो. मी टाकून देतो ना. लागतं ना तू पडशील ना तुटी वरती जाशील ना तिकडं. नवऱ्याला कोणी मारतं का दारू पिऊन? काय म्हणणं काय तुझं? आलं बायकोला कसं मारणार? काय म्हणणं बायकोला? मागे टीव्ही वरती जाशील तू. बायकोला कसं मारतात? कसं मारता बाई? बरं मी मारणार आता इथून पुढं. अरे दारू पिऊन असं कोणी मारतं का नवऱ्याला? नवरा बायकोला मारतो. चालत ना. अरे मम्मी पण मारते ना. काय करते मारते? काय चालू रे बाबा? काय बाई काय झालं का तुला? भूत घुसलं काय? भूत घुसलं काय झालं रे? इकडे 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 या बघ मार नको ना. अरे
ए माझा बदला काढते काय तू काल माझा बस इथे बस बस ना बस ना बस ना मारून कमी पण काय माहिती मारून म्हणा तरी काय काय करतो काय चाललंय तुझं बस खाली अगं खाली बस ना आता कळलं ना दम मारलाच आता कळलं ना आयला तू तिने बल लागून गेली मग आता कळलं ना दारू काय असते तुझी पेन नव्हती का नाटक करू दुधी मला पण दाखवायचं होत दिवसापासून खाली बस खाली बस माझा जीवच घेतला ना आज अरे नको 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 पिऊ नको ना आले बिना प्यायचे एवढं त्रास त्याच्यामुळे सांगते कधीची सांगते का दारू प्यायचं नाही तुम्ही किती मारता मला किती लागता मी आज एवढं एवढं मारलं तर मला किती लागलं करता हा मला रोज उठून मारता रोज उठून मारता रोज दारू पुढे नाही पिणार आता घ्या शपथ दारूची शपथ आणि माझी पण शपथ घ्यायची दारूची बी नको तुझी बी नको मी सोडली आता इथून पुढे पिणारच नाही खरं सांगायचं खरंच खरं किती वेळा सांगितली दारू वाईट आहे हे जर करत नाही दारू लई वाईट आहे मग आता हिला मी पिणारच नाही तुम्ही फेकली मग आता साध्या बाटलीत बी म्हणजे मी बोलत होते ते म्हणजे स्वतःवर भीतल्यावर कसं कळतं हा ना बोलाय तरच राहतो मी एवढं एवढं जर मारतो की कोणी नवऱ्याला मला किती मारतायचं रोज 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 किती मार खायचा मी मारायचं मी एकच दिवस मार म्हणजे पहिला ना किती दारूच पण सुद नाही ह्या त्या माणसाला आणि एक दिवस मारला तर एवढं लागतं आणि मला किती दिवसापासून मारता रोज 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 घरी यायचं दारू पिऊन प्यायचं काही बोरा बाळांकडे लक्ष नाही बायकोकडे लक्ष नाही उठलं का ती बाटली ग्लास बाई झालं ना आता चुकलं ना आता बाई सोडली ना आता चकना नाही पाहिजे दारू नाही पाहिजे कळलं ना आता आता सुखात संसार करू हे दारू खरंच लय वाईट राहते केलं ना खरंच प्यायला सुरू करून दे बिना प्यायचं एवढं तेव्हा पिण्यावरती ते तमाशा सांभाळायचा कळलं आज मला कळलं का दारू द्यायचं बायकोचं दुःख करायचे उठल्या उठल्या मला सर पाहिजे दिला काय झटका दिला असता तुम्हाला अर्धलच घडवायची आता खरंच पिली असती नाही सोडली बाबा चहा त्या दारूची आता नाही लागणार नाही किती चल मला आंघोळीला पाहिजे चल हा लगेच